घाटकोपर पेट्रोल पंपच्या शेजारी असलेल्या तब्बल 40 ते 50 झाडांवरती विषबाधा करण्यात आलेली आहे आणि आपण याच घटनास्थळावरती आहोत आणि विषबाधेच्या नंतर पंतनगर पोलीस स्थानकामध्ये अज्ञात व्यक्तींविरोधात जो आहे तो गुन्हा देखील झालेला आहे. सध्या आपण पूर्व द्रुतगती मार्गावरील घाटकोपर पेट्रोल पंप शेजारच्या या संपूर्ण परिसरामध्ये आहोत आणि आपण पाहू शकतो की ब्रिजच्या बाजूला या रस्त्याच्या कडेला असणारी ही सगळी झाडं जी आहेत ती वाळलेल्या स्वरूपात आपल्याला या रांगेत पाहायला मिळतील. प्रत्येक झाड जे आहे ते सुकलेल्या अवस्थेमध्ये आहे. उन्हाचा तडाखा मोठ्या प्रमाणात आहे आणि अशातच झाडं वाचवा हा संदेश दिला जातोय, झाडं जगवा हा संदेश दिला जातोय. परंतु मुंबईतल्या पूर्व द्रुतगती मार्गाच्या घाटकोपर या परिसरामध्ये असलेल्या या झाडांवरती अज्ञात लोकांनी विषबाधा केल्याचं समोर आलेलं आहे. आणि ये वाला लेते इन्व्हर्टर एसी. आप गॅम्बलर हो ना? गॅम्बलर? जुआ खेलते हो ना? तुम जुआ खेलते हो? अरे नहीं, ये तो कुछ भी बोले जा रहे हैं. इतनी महंगी और नाजुक ऐसी खरीद कर स्टेबलाइजर नहीं लोगे तो ये जुआ नहीं हुआ तो क्या हुआ? सिर्फ एक फ्लक्चुएशन आपके इन्वर्टर एसी के पार्ट्स को डैमेज कर सकता है. उसे वी गार्ड से सुरक्षित रखिए. वी गार्ड, इंडियाज नंबर 1 स्टेबलाइजर. आपण या झाडांच्या झाडांना छिद्र पाडलेली आहेत आणि या छिद्रांमधून विषप्रयोग जो आहे तो या झाडांवरती केलेला असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळतंय आणि संपूर्ण झाड जे आहे ते रखरखीत सुकलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की ही विषबाधा जी आहे ती जाहिराती मोठमोठे जे होर्डिंग करणारे जे जाहिरातदार आहेत त्यांच्यामुळं ही झाडांवरती विषबाधा करण्यात येत असल्याचं लोकांकडनं सांगण्यात येतं आहे. आपण पाहू शकतो की मोठी होर्डिंगची जाहिरात जी आहे ती या इथे घाटकोपर ईस्टर्न फ्रीवे अर्थात पूर्व द्रुतगती महामार्गावरती करण्यात आलेली आहे आणि त्याच्या आजूबाजूला ही संपूर्ण हिरवळ झाडं होती. परंतु आपण पाहू शकतो की ही दोन झाडं देखील आता मृतावस्थेत नारळाची आपल्याला पाहायला मिळत आहे आणि पुढे जेणेकरून लोकांना या मोठमोठ्या होर्डिंगवरच्या जाहिराती ज्या आहेत त्या दिसण्याकरता या सगळ्या झाडांवरती विषप्रयोग केला जातोय असं या इथच्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु पालिकेच्या एन वॉर्ड विभागाच्या उद्यान डिपार्टमेंटकडनं याची संपूर्ण दखल घेण्यात आलेली आहे. अधिकारी वर्ग या संपूर्ण भागात आले आणि त्यांनी झाडांची तपासणीसुद्धा केली आहे. ही विषबाधा कुणी केली या संदर्भात पंतनगर पोलीस घाटकोपरच्या पंतनगर पोलीस स्थानकामध्ये अज्ञात इस्माविरुद्ध गुन्हा देखील झालेला आहे. पोलीस याचा पुढचा तपास जो आहे तो अधिक गतीनं करताना पाहायला मिळतोय. परंतु रखरखत्या उन्हामध्ये झाडांवरती ही विषबाधा झाल्यामुळे आता याची गंभीर दखल जी आहे ती पोलिसांकडनं घेतली आहे. त्यामुळे आता अज्ञात इसम कोण आहे हे विषबाधा करणारे हे समोर येणार का काही दिवसांनंतर हे देखील पाहण्यात इतकंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कमलेश डोंगरेसह अक्षय मंगणी, TV9 मराठी, मुंबई.